नमस्कार मंडळी, मी करतोय आज मालवणी स्पेशल जत्रेत गावता खाजा. आता लागणारा साहित्य: बेसन, गूळ, तेल, आला, काळे तीळ आणि पांढरे तीळ आणि पाणी. मी इतके हे सामान घेतलंय. तर ह्या कसा लागता तर तुमका सगळा मी दाखवतोय. मी आला किसून घेतोय. खाज्यात आला बरा घालू हवा. थंडीसाठी आला बरा असता. मालवणी खाजा बनवताना त्याका मी अर्धा किलो पीठ घेतलंय बेसन. तर मी अर्धा किलोच गूळ घेतलंय सर. आणि ह्या गूळ निवडताना कसा निवडायचा खाज्याचा गूळ? ह्या गूळ खसखशीत असा वया, चिकट असता कामा नाही. दाणेदार गूळ असा पटकन विरघळणारा, तोंडात टाकताना पाणी जाऊ वया, चिकट जिभेक अजिबात लागता कामा नाही असा ह्या गूळ निवडू वया. जर तुम्ही चिकट गूळ घेतला तर तुमचा खाजा बाद जाताना. हे बघा, हे असा हातान मुरडा वया, हाताक चिकट अशी असा अजिबात लागता कामा नाही असा गूळ घेऊ का. ह्या कढईत टाकतो क्षणी ह्या वितळा वया गूळ असा गूळ घ्यायचा. ह्या गूळ कसा माहिती हा, तुम्ही ज्यावेळी कढईत घालून वितळतालात म्हणजे पाक बनवतालात आणि त्याच्यानंतर ह्या गूळ वितळला ना का तुम्ही काढये जे टाकतालात की ना, त्यावेळी त्या लवकर असा सुका गया गूळ, त्याचो पाक बनता कामा नाही. पाक बनलो ना का चिकट जातो ना, चिकटपणा होता कामा नाही त्या गुळाचो. असा खसखशीत या दाणेदार गूळ घ्यायचा. खाज्याचा गूळ मनात मिळता. हे बघा, ह्या चिरताना गूळ असा सहजच हलक्या हातान आडळ्याक लावतो क्षणी असा आता कापा वया. हे बघा, त्याका चिकटपणा अजिबात असता कामा नाही त्या गुळाक. मग आता खाज्या गूळ चालणार नाही असा गूळ वया. हे बघा, आडाळू लावतो क्षणी ह्या पटापटा चिरला जाता. किसणीवर सुद्धा किसताला, पण मी आपल्या आढळ्यावर कापतोय रे का. ह्या पीठ मी मापून घेतोय. ह्या मोठ्या वाटी, ह्या एक वाटी असा. दोन वाटी पीठ असा ह्या माझा. ह्या माझा 2 वाटी गुळा, 2 वाटी पीठ आणि 2 वाटी गूळ इतक्या मी ह्या घेतलंय. पिठात ओतू असा कडकडीत तेल गरम करायचा आणि त्या तेल पिठात ओतायचा. असा ह्या मोहन खुसखुशीत आणि कुरकुरीत जाण्यासाठी असा पिठात तेल ओतून घ्यायचा. आता सगळा पिठा घ्या लावून घेऊ गया चोळून. असा ह्या पिठात कडकडीत मोहन बरा लावून घ्यायचा. हातान बरा व्यवस्थित चोळून घेऊ गया. खाजा बरा जाता. असा तेल बरा चोळून घेऊ गया. ह्या तेल लावून घेतल्यानंतर ह्या पिठाचा अशी मूठ तयार होऊ गई. बघा, ही अशी मूठ घट्ट होऊ गई. मग आता पीठ झाला असा म्हणायचा आणि ह्याचा खाजा बरा होताला. या पिठात दुसरा काय घालूची गरज नाही. फक्त बेसन, तेल आणि पाणी, मीठ वगैरे घालायचं नाही. आणि ह्या थोडा थोडा पाणी घालून आता मळून घ्यायचा पीठ. अगदी थोडा थोडा पाणी घालायचा, एकदम पाणी वतायचं नाही. त्याचं घट्ट असं गोळू तयार होऊ गयो.
मी हो गोळ बनल्यावर तुमका दाखवते किती घट्ट आहे आता. ह्या माझा आता ह्या पीठ मळून झाला. ते बघा असा इतक्या घट्ट पीठ मळायचा, पातळ पीठ मळायचा नाही. आता त्याचा खाजा बरा जाताला. चला तर आता माझा पीठ मळून झाला. मी ह्या चकलीचा साचा घेतलोय, तर मी यांना गाळतलंय त्या खाजा. एखाद मी तेल लावून घेते. मी आता ह्या पीठ मळून ह्या साच्यात भरतय. असा खाजा करताना असा काढायचा कढईत. आपण असे लांब लांब त्याचे गोळी काढायचे. धंदेवाईक लोक असतात ना, ते कढईवर पूर्ण कढईभर तेल ओततात आणि त्याच्यात तळतात. मग त्यांना सोपे जातात. आपण काय असा तेल ओतूक शकलो नाही. घरगुती खाजा बनवताना आम्ही थोडक्या तेलात बनवतो. आपणाक जमताना असा सोडू, पण त्याला 2 माणसं लागतली. एक सोडणारा आणि एक कोणतरी हे करणारा, तळणारा. मग 2 माणसात असा करायचा आपला जमला तर. नाहीतर आपण ताटा असे काढिये काढून घ्यायचे आधी, नंतर ते तळायचे. मग ते बरे पडतले. असा तळायचा ह्या खाजा. खाजा असा सोनेरी कलर येईपर्यंत बरा तळायचा. आधी तेल कडकडीत तापवायचा आणि नंतर कमी आग पेटली तरी चालतात किंवा कमी गॅस. आणि हा खाजा असा तळायचा बरा. हा मालवणी खाजा असा आपण स्वतः घरात बनवला, खाऊ त्याची मजा भरपूर मस्त असतात. आणि ह्या चुलीवरचा तर काय विचारच नका. चुलीवर बनवलेला माका खाऊकय आवडता आणि माका बनवकय आवडता खाजा. कारण खाजा ह्या आपली कोकणी परंपरा असा. जत्रा चालू झाले का खाजा जत्रेत मिळतात. आताची लोक काय करतात, मराने गोडतात आणि घेऊ विचारतात. आपली लोक आपल्या पदार्थाकच मागे पडतात आणि बाहेरच्या पदार्थांका खूप प्राधान्य देतात. असा करता कामा नाही कधी. आपली परंपरा आपण चालू ठेवली तरच ती पुढच्या पिढीक कळतली. आता पुढची पिढी पण अशीच करतली आमच्यासारखी. म्हणून आपण या घरात बनवूया आणि पुढची पिढी येताना तिका दाखवूया. या आठवणी तशी जपान ठेवूया. आपल्या कोकणात आपल्या मालवणी पदार्थात या बनता म्हणा. ते विस्मरणात जाता कामा नाही. आपण हे आठवणी ठेवले तर आपल्या पिढीक आपण जपतो असं होत आता. आता आपणच आपल्या पिढीक विसरतो. मग तुमका आठवण कशी राहतली. आपली पिढी काय तरी होती ती. पणजी, आजी, आई. आमच्या गावचे जत्रे इले का आम्ही जत्रेक कधी जातो आणि खाजा कधी घेतो ह्याच आमका वाटायचा. नाहीतर आताची पोरा मोबाईलवर असतात, त्यांना काय कसलो फरक पडणार नाही. तर आमचा त्यावेळी तसं नाही होता. आम्ही कधी जत्रा येता आता बघित राहू. जत्रेक गेला का एक पाण्याचं फुगो आणि मालवणी खाजा आम्ही घेऊ. ह्या मालवणी खाजा विसरता कामा नाही. या मालवणी खाजा आपल्या मुलाबाळांका आपण त्याची आठवण करून देऊ बाई. आता लोकांना जत्रेक गेला ना खाजा कोण घेऊकच बघणार नाही. आता खाजा आपण विसरता कामा नाही.
चुलीवर जेवण करताना किंवा काय कसली गोष्ट करताना सगळा सांभाळूचं लागतं आगीकडे. कारण आपल्या अंगावर कपडे असतात, आपले हात भाजतात, त्याची काळजी घ्यायची असता. डोळ्यात धूर जातात. पण असा काय ना, चुलीवर जेवण करतो म्हणा काय हे होताला. पूर्वीची लोक अशी चुलीवर मस्तपैकी हसत जेवण करी, दुसऱ्यांका घालीत, आपण खाय आणि आनंदान जगत. माका बरा वाटतं चुलीवर जेवण करूक. सकाळी सकाळी थंडी असा आणि माका शेक पण लागता, शेकोटी पण गरम. या गूळ हे असा कढईत आता वितळून घ्यायचा. त्याच्यात पाणी घालायचं ना, नुसता गूळ घालायचा गरम कढईत. असा गूळ पटकन येतो त्याला खाज्याचा. चिकट गूळ असता आता वितळणार ना पटकन. गूळ असा फक्त वितळून घ्यायचा. कडक त्याचं पाक वगैरे असं काय करायचं ना, एक सारी पाकळी करायचं ना, नुसत्या गुळाचं पाणी घ्यायचं. ह्या खाज्याचा गूळ वेगळाच मिळतात. 10-10 किलोची ढेटी असतात. फक्त ते खाज्यासाठी वापरले जातात. खसखशीत असा दाणेदार गूळ असतात. पटकन त्या गूळ विरघळतात. चिकटपणा अजिबात नसतात त्या गुळात. असा या गूळ पातळ करून घ्यायचा. फक्त गुळाचं खडू विरघळेपर्यंत पातळ करायचा. त्याला कमी आग करायची. मी ह्याच्यात असा 1 वाटी भरपूर असा मी आला घेतलाय, कारण त्या मालवणी खाजा बरा हो गया. आल्याचा आस्वाद जो असा रस असा तो ह्या गुळाच्या पाकात उतरावं. आणि खाजा कसा मस्त असा मालवणी खाजा, मालवणी असा लाग भया. त्या आला बरा असा गुळा शिजवून त्याचो रस उतरावं. आणि हे मी 2 तऱ्हेचे तीळ घेतले. काळे घेतले, पांढरे घेतले. तुम्ही तुमका कसले होय ते घाला. हे तीळ बरे असतात शरीराला. तसे आताशी थंडी पडली आहे आणि सांधेदुखी, गुडघेदुखी, पाठदुखी, कंबरदुखी त्याच्यासाठी हे तीळ आताशे उत्तमच असतात. म्हणून हे तीळ भरपूर खायचे आताशे. आता ह्या गुळाचा पाणी तर झाला. आता ह्याच्यात आम्ही ह्या खाजा घालून घेतो. मी ह्या मोडणं बिडणं नाही, हे आपणच मध्ये नंतर त्याचे थोडेसे लहानसहान असे तुकडे होतले. असा गूळ संपूर्ण खाजा लावून घ्यायचा. असा खाली उतरून बारा आहे का गूळ लावायचा. असा बारा या भिजवायचा गुळात. मस्त खाज्याचो वास येता गुळाच्या पाकाचो. आणि त्याच्यात मी आला घातलाय त्याचो सुंदरच वास येतात. किती सोप्या या खाजा बनव. या असा खाजा तुम्ही नक्की बनवा. मी असा बनवलाय तसा. खाली उतरून घट्ट होईपर्यंत ढवळीत राहावया. सुकत येला काय थांबायचा. थोडा मोडला म्हणून काही योग नाही, आपणाकच खाऊचा असता. हे बघा, पण आपण केलेल्याचा किती कौतुक. हे बघा, असा 2 वाटेक 2 काहीतरी अशी पलिते घ्यायची आणि असा उचलायचा. मग आता जास्त मोडणार नाही. या सुकापर्यंत वाईट खालीवर करत राहायचा. सुकला का मग त्याला गूळ लागताला. मी आता ह्या असा थोडा वेळ ठेवून देतोय. पण मध्ये मध्ये थोडंसं
झारो वगैरे घालून हलक्या करीत राहा का आता सुटा बांधताला. मी आता या थोडं वेळ सुकाक ठेवतोय आणि नंतर तुमका दाखवतोय. हे मी थोडे तीळ ठेवून दिले, ते वरसून असे शिवरताय म्हणजे ते खाज्याक बरे दिसतात. या बघा, या गूळ कसा मस्त सुकला. हे बघा, असा मी सांगलोय तसा जर खाजा तुम्ही बनवला तर तुमचा अजिबात गूळ चुकाचा नाही. खाजा बनवायची पद्धत मी सांगलोय तसा गूळ घ्या. गूळ महत्वाचा असा. तुम्ही काढी कसे पण करा, पण न तुटणारेच करा. मी सांगले ताप प्रमाण वापरा, पण मात्र गूळ मात्र नक्की असा मी सांगले तसाच वापरा. चिकट गूळ अजिबात घेऊ नका. हा बघा, या आता 10 मिनिटं सुद्धा माझी जाऊ नये. खाजा कसा सुटा सुटा झाला बघा, किती मस्त झाला खाजा. असा खाजा हो बाया. हा आपला मालवणी खाजा. मी सहजच अगदी पटकन केलं या खाजा, आणि माका कोणीही मदत केलेली नाही. मी एकट्यान केलं या इतक्या खाजा. असा बरा गुळ गावला का सुकत जाताला. पाक त्याचो चिकट गुळ मिळाला ना का तुमका त्या भांड्याचा सुटाचाच नाही. हे बघा, अशी खाज्याची बोळ सुटी सुटी जावई, चिकटान राहता कामा नये एकत्र. सांगण्यात जर आमचा व्यवस्थित असला तर करणारा माणूस कधीच चुकाचा नाही. आणि चुकला समजा तर एकदा चुकताला परत दुसऱ्या वेळा करू घेतलात ना का तुमचा बरोबर जाताला. खाजा करताना अगदी 1/2 किलो पीठ घ्या. तुम्ही 1/2 किलो पीठ घ्या आणि त्या करून बघा. मस्त या खाजा तयार झाला बघा, सुंदर. नमस्कार मंडळी, मी बनवलं यात कोकणातल्या जत्रेतला मालवणी असा प्रसिद्ध असा मालवणी खाजा. तर ह्या खाजा बनवण्यासाठी एकदम साधी सोपी अशी रेसिपी असा. तर ह्या तुम्ही पण बनवून बघा. ह्या कोकणात खूप प्रसिद्ध हा पारंपरिक पद्धतीचा खाजा. तर ह्या माझा मालवणी खाजा आवडला तर माझ्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा.